योगेश डोंगरे या होतकरू तरुणाचे अपघाती निधन हे सर्वांसाठीच दुर्दैवी आहे, परंतु या दुःखाला बाजूला सारून मुलांचे अवयव दान करण्याचा डोंगरे कुटुंबाने घेतलेला निर्णय हा संपूर्ण राज्यासमोर एक आदर्श ठरला असून ग्रामीण भागातील एका कुटुंबाने जपलेली सामाजिक बांधिलकी सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याची भावना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केली. कैलासवासी योगेश डोंगरे या युवकावर कवठे मलकापूर येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कैलासवासी योगेश डोंगरे यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. डोंगरे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि दिलासाही दिला. श्रद्धांजली वाहताना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की योगेशवर अनेक महिन्यांपासून उपचार सुरू होते, परंतु एवढ्या मोठ्या प्रयत्नानंतरही योगेशचे प्राण वाचू शकले नाहीत. या सर्व दुःखांवर मात करून ग्रामीण भागातील आणि शेतकरी कुटुंबातील असलेल्या डोंगरे परिवाराने त्याचे अवयव दान करण्याचा घेतलेला निर्णय हा खूप महत्त्वपूर्ण आहे. अवयव दानाच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात प्रबोधन केले जाते, परंतु जिथे सुशिक्षित माणसं पुढे येत नाहीत तिथे डोंगरे परिवारासारख्या ग्रामीण भागातील कुटुंबाने पुढे येऊन केलेला निर्णय संपूर्ण राज्यात एक आदर्श निर्माण करणारा ठरला आहे. यासाठी ग्रामस्थ कार्यकर्ते यांनी घेतलेला पुढाकारही माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला. नाही, मला असं वाटतं की आज जो काही प्रसंग किंवा काल जो प्रसंग मला पाहायला मिळाला की गेल्या इतक्या महिन्यांच्या प्रयत्नातून अवयदान करणं आवश्यक आहे, सगळ्या बातम्यांमध्ये यायचं, जाहिरातींमध्ये यायचं, पण कोणी पुढाकार घेत नव्हतं. सुशिक्षित माणसं घ्यायला तयार नव्हती, एवढं ज्ञान एवढं शिक्षण घेऊन लोक तयार नव्हते, पण एका ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबियातला एक तरुण मुलगा जाऊन त्याचं वय 25 वर्ष होतं, नोकरीवर होता, अशा दुःखामधून देखील डोंगरे कुटुंबियांनी जो काही पुढाकार घेतला, निर्णय घेतला, मला असं वाटतं की हा नगर जिल्ह्यामध्ये प्रथम अवयदानाची प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात आली. आणि खास करून अशा पद्धतीने की ज्या कालावधीमध्ये ज्या घरामध्ये शिक्षण नसेल किंवा ग्रामीण भागातला शेतकरी वर्ग असेल अशा भागातून ही अपेक्षा मला अजिबात नव्हती. यामध्ये आज जे अवय त्या व्यक्तीकडून आपल्याला मिळाले किंवा प्राप्त झाले, यांनी 4 जीवन आज सकाळी ऑपरेशन करून वाचवण्यामध्ये सगळ्या डॉक्टरांना त्या त्या हॉस्पिटलला यश आलेलं आहे. मला असं वाटतं की हे अनेक वर्षांपासून वेटिंग लिस्टवर होते, कारण की सहज अवयदान होत नसल्यामुळे आणि या लोकांना कधी जिवंत डोनर हे मिळत नसेल म्हणून त्यांनी त्या लिस्टमध्ये वेटिंग लिस्टमध्ये नाव टाकलं होतं. परमेश्वराची कृपा अशी आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी ही घटना होणं, मला वाटतं की ही जेवढे आपण वारकरी संप्रदायामधले लोक जातात, युवक जातात वारीला, या सगळ्यांच्या पुण्याईचं हे फळ आहे की अशा पद्धतीच्या कुटुंब या नगर जिल्ह्यामध्ये होतं. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की आज जे योगदान या डोंगरे कुटुंबियांचं राहिलेलं आहे हे असं कुठंही नगर जिल्ह्यामध्ये झालेलं नव्हतं, आणि याचा आदर्श एक संपूर्ण नगर जिल्हा आणि महाराष्ट्र घेईल आणि भविष्यामध्ये या व्यक्तीला किंवा असे अनेक व्यक्ती जे दुर्दैवाने वेगळ्या वेगळ्या कारणांनी आज ज्यांचा मृत्यू होतो ते दुसऱ्याच्या शरीरामध्ये आजीवन जगू शकतात ही संकल्पना या सगळ्या प्रक्रियेमध्ये असते. आणि मला असं वाटतं की आज जो काही पुढाकार यांनी घेतला आहे, ग्रामस्थांनी घेतला, अनेक कार्यकर्त्यांनी घेतला, त्यांना सामंजस्याने समजून सांगणं, त्याची गरज समजून सांगणं, मला वाटतं की एक फार मोठी अचीवमेंट आहे. आणि पांडुरंगांच्या हाती आम्हाला हे करायला ज्याला म्हणतो एक संधी मिळाली आहे. डोंगरे परिवाराच्या या निर्णयामुळे अन्य 3 रुग्णांना जीवनदान देण्यात वैद्यकीय क्षेत्राला मोठे यश प्राप्त झालं आहे. नगर जिल्ह्यात अवयव दानाची अशा पद्धतीची घटना प्रथमच घडली आहे. विजन प्लस न्यूज साठी सचिन सोनवणे, संगमनेर.